नमस्कार, मी केतकी जोशी. वाचाल तर वाचालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. एक तरी वारी अनुभवावी असं म्हटलं जातं, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांसाठी वारी, पंढरीची वारी, पंढरीचा विठ्ठल हा किती प्रिय आहे हे वेगळं सांगायला नको. ही वारी केलेले अनेक जण आहेत. वारीमध्ये जे वेगवेगळे अनुभव येतात ते सुद्धा अनेकांनी आपल्यापर्यंत पोचवलेले आहेत. आपण बघत असतो या वारीची सुंदर दृश्य आपल्यापर्यंत पोचत असतात. पण परत वारी जी असते, म्हणजे वारीनंतरचा हा प्रवास नेमका कसा होतो हे मात्र खूप जणांना माहिती नाही आहे. विठ्ठलाचं दर्शन झाल्यानंतर जे परत येणारे भाविक असतात, ही परतवारी नेमकी कशा मार्गानं होते हे सुद्धा आपल्याला माहिती नाही आहे. आणि नेमकं हाच परतवारीचा प्रवास सांगणारं पुस्तक आहे परतवारी, म्हणून सुधीर महाबळे यांचं हे पुस्तक आहे. आणि आज आपण त्यांच्याकडूनच या परतवारीचे सगळे अनुभव ऐकणार आहोत. पंढरीचा विठुराया म्हटलं की हात जोडले जात नाहीत असा माणूस विरळा. पंढरीची वारी हा जवळपास प्रत्येक मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय. वारीला जाणारे अनेक जण आहेत, पण परतवारी करणारे अगदी कमी जण आहेत. याच परतवारीची माहिती देणारं पुस्तक आहे सुधीर महाबळ यांचं परतवारी. वारी पूर्ण झाल्यावर काही दिंड्या, माऊलींची पालखी परतीच्या प्रवासाला निघतात. या परतवारीचे हे अनुभव महाबळ यांनी या पुस्तकातून मांडले आहेत. उत्सुकतेपोटी सुरू झालेली वारी आणि त्यानंतर घेतलेला परतवारीचा अनुभव हे सगळं महाबळ यांनी या पुस्तकातून मांडलंय. परतवारीचे विविध टप्पे, त्यात भेटलेली माणसं, त्यांचं जगणं कसं समृद्ध करून गेली याचा हा अनुभव. मुंबईत राहिलेल्या मल्टीनॅशनल कंपनीत मोठ्या हुद्द्यावर काम करणाऱ्या सुधीर महाबळ यांना या परतवारीमुळे काय मिळत असेल तर समाधान. वारीबद्दलचे अनुभव आम्ही अनेकदा ऐकलेले आहेत, पण हे परतवारी नेमकी काय आहे आणि याच्यावर पुस्तक लिहावंसं का वाटलं? तुम्ही म्हणाला ती अगदी खरी गोष्ट आहे. वारी हा विषय फार जिव्हाळ्याचा आहे, आणि असं काहीतरी म्हटलं जातं की पक्का खरा मराठी माणूस कोण, तर जो अंगाला लाल माती लावून कुस्ती करतो, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की म्हणल्यानंतर जय म्हणून ओरडतो, आणि जो पंढरीच्या वारीला एकदा तरी जाऊन येतो, असे जे काही तीन चार लक्षणं आहे त्यापैकी एक वारी आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे वारी हे एक मोठं आकर्षण आहेच आहे. आणि माझे वडील स्वतः 1994 जवळ 94 साली पहिल्यांदा ते वारीला जाऊन आले होते, आणि त्यांना त्यांच्या एका मित्राने रामभाऊ जोशी म्हणून आहेत, त्यांनी त्यांना सांगितलं चल अरे जाऊया चांगलं असतं, म्हणून ते जाऊन आले. त्यांना ते फार आवडलं. त्याच्यानंतर मग त्यांनी माझ्या भावाला सांगितलं की तू जाऊन येतोस का बघ म्हणून. त्याला मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरीला होतो, त्यामुळे एवढी एक 3 आठवड्यांची रजा विजा मिळणं शक्य नव्हतं, आणि त्याने जायला सुरुवात केली. तो जाऊन आल्यानंतर त्याचं साधारण होतं की वडिलांना जमत नाही तोपर्यंत आपण जाऊ, पण त्याच्यानंतर तो रेग्युलरच झाला एकदम. आणि मग त्यातली एक एक वर्णनं ऐकली, सगळं ऐकल्यानंतर मग असं वाटायला लागलं की अरे फार सुंदर प्रकार आहे, एकदा अनुभव घेतलाच पाहिजे हा आपण. आणि कुठेतरी ते लहानपणापासून आम्ही बघितलेलं होतं, कारण माझं आजोळ फलटणचं आहे, आणि ते ह्याच्या वारीच्या टप्प्यावरती साधारण मध्यभागी ते, त्यामुळे लहानपणापासून आम्ही तसं बघितलेलं होतं, पण ते असं कुठेतरी सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणतो तसं आपण ते रुजलेलं असेल कदाचित. असं घरातनं ती सुरुवात झाली, आणि मग मी पण 2000 साली एकदा पूर्ण वारी केली मी पायी. ती चालून आल्यानंतर मग मात्र ते सगळं अनुभव भयानक होता, म्हणजे असं वाटलं की हे फार सुंदर आहे ह्याच्यावरती. आणि त्याच वेळेला एकदा असं विचारायला सहज की हे जातात हे सगळं बघायला मिळालंच आपल्याला काय ते, पण एक सहज विचारायला की सगळे लोक परत कसे जातात, म्हणजे जसे आम्ही परत आलो, आम्ही आपले ST म्हणा किंवा गाड्या म्हणा ट्रेन काय ज्या काय पद्धती असतील त्या पद्धतीने परत जातात, पण मग ही पालखी आणि तो सगळा तो बाड विस्तार असतो सगळा तो कसा काय परत जात असेल कोण, मला वाटलं तेही ट्रक बिकमध्ये घालून नेत असतील. मग सहज चौकशी केली तर असं लक्षात आलं 2004 सुमाराला की नाही हे येतात पण असे चालतच येतात, आणि तेच तोच रस्ता फक्त मुक्काम त्याचे कमी केलेले आहेत, जवळजवळ निम्म्याने कमी होतात. म्हणजे जाताना एक 20-21 दिवस जर वारी जात असेल तर परतीची वारी 10 दिवसाची असते, आणि काही विशेष त्याच्याबद्दल माहिती नाही काही नाही. आणि मी म्हणलं हा प्रकार चांगला दिसतो, हा एकदा करून बघितला पाहिजे, म्हणून मी ते 2005 साली पहिल्यांदा मी केली वारी. आणि त्याच्यातनं मला त्याचं साधू काका म्हणतात त्याप्रमाणे मला चूस लागली त्याची,
आणि मग मी ते करायला लागलो. असं जसं तुम्ही सांगताय वारीचा अनुभव तर विलक्षण असतोच, पण मग वारी आणि परत वारी याच्यामधला मुख्य फरक काय तुम्हाला जाणवला? भरपूरच फरक होता, खूप फरक. परत वारीच्या वेळेला मी जेव्हा बघितलं तेव्हा जेमतेम 7-8 माणसं होती हो, जेमतेम 7-8 माणसं. एकूण वारीचा म्हणजे जायच्या वारीचा जो प्रकार आहे ना त्याच्यामध्ये त्याचे हत्ती असतात, म्हणजे पूर्वी असतात आता नाही आहेत, पण घोडे असतात ते अजूनही असतात. त्याच्यानंतर रिंगण एक प्रकार असतो, ते उभं रिंगण, गोल रिंगण ते एक प्रकार असतात. त्याच्यानंतर तुकारामाचा धावा म्हणून एक प्रकार आहे वेळापूरला, तो एक असतो. असे थोडे वेगवेगळ्या काहीतरी त्याच्यात एक अट्रॅक्शन्स आहेत. परतीच्या वारीमध्ये हे काही नाही. पंढरपूरची एकदा वेस ओलांडली गुरुपौर्णिमेला की हे सगळं जे काय आलेलं लवाजमा असतो ना तो सगळा परत जातो आणि एक चौघडा असतो फक्त, तो वाजत राहतो पुढे आणि मागणं माऊली चालते. आणि साधारणपणे 2:30 सुमाराला पहाटे चालायला सुरुवात होते आणि मुक्कामाचं जिथे जाऊन राहायचं असेल ते सूर्यास्ताच्या पर्यंत जाऊन पोचायचं असा दंडक आहे. बर. आणि त्यामुळे ते चालणं जवळजवळ दुप्पट होतं आणि त्यामुळे ते ॲव्हरेज जवळजवळ 30-30 किलोमीटरच्या आसपास होतं चालणं. इट्स कम्प्लिटली डिफरंट एक्सपिरियन्स. फार वारीचा प्रवास ठरलेला असतो, वारीचे मुक्काम ठरलेले असतात, तसंच हे तशीच ही जी परतवारी असते याचे सुद्धा मुक्काम ठरलेले असतात का? नेमकी ही परतवारी जी असते ही कशी होते? प्रत्यक्ष आळंदी येतं तेव्हा थोरल्या पादुका म्हणून जो तिथे आधी मध्ये एक टप्पा लागतो जो शेवटचा अंतर आहे त्याच्यामध्ये आळंदी गावामधनच संपूर्ण गाव उलट येतं आणि ते माऊलीला ते म्हणतात की आम्ही रिसिव्ह करायला आलोय आणि मग ते त्यामुळे तो फ्लो जास्त मोठा असतो. लहान मुलं असतात, मोठी माणसं असतात, सगळे 5-6 किलोमीटर चालतात, ते उलटे येतात आणि मग माऊलीवर परत सगळेजण जातात. आणि आळंदी यायच्या आधी 1 किलोमीटरवरती माऊलीची दृष्ट काढली जाते, कारण महिनाभर माऊली बाहेर असं जाताना ते 18 दिवस जाताना परतीचे 10 दिवस मग ते आली करून सगळे हे म्हणून माऊलीची दृष्ट काढली जाते. फार वेगळा सोहळा असतो तो एक. असं करून मग माऊली सूर्यास्ताच्या वेळेला पुन्हा इंद्रायणी पार करते आणि आळंदीत जाऊन विसावते. या परतवारीच्या मुक्कामातले काही वेगळे अनुभव आम्हाला ऐकायला आवडतील. तसे अनुभव बरेच आहेत आणि मी शक्य तितके मी पुस्तकात घ्यायचा प्रयत्न केलाय. जसं मला एक माळीण भेटली होती तर त्या माळिणीने आम्हाला तिने मला पुण्यात मला ती तिने भेटली ती मला म्हणजे ती आधी आम्हाला सासवडला भेटली होती त्याच्यानंतर पुण्यात भेटली आणि शेवटचा टप्पा होता पुणे आळंदी 2005 मगाशी तुम्ही म्हणाला त्याच सांगतो पुढे एक्सटेन्शन म्हणून 2005 जी पर्टिक्युलर वारी होती ना त्या वारीला इतका प्रचंड पाऊस होता संपूर्ण 10 दिवस भयंकर पाऊस आपल्या मुंबईचा 26 जुलै झालं तर तेच वर्ष त्यामुळे शेवटी आम्ही मधनमधनं अनवाणी चालायचो ते जास्त बरं वाटायचं शूज मागे टांगायचो आणि चालायचो. त्या वर्षामध्ये ज्यावेळेला आम्ही ते चालत गेलो होतो शेवटचा टप्पा पुणे आळंदी त्यावेळेलाही पाऊस पडलाच होता. त्या टप्प्यामध्ये चालत असताना तिने आम्हाला ती शेवटच्या ह्याच्यात होती आणि एक पद्धत अशी होती की आम्ही निघायच्या आधी माऊलीचं दर्शन घ्यायचं आणि मग चपला बूट घालायचं आणि निघायचं. शेवटचा दिवस होता आणि मी म्हणलं आता परत हे सगळं काढा मग ते सॉक्स काढा मग ते जाऊन तिथे दर्शन घेऊन आलं की ते पुन्हा पाय खराब होणार सगळीकडे रबरबाट चिखल काय करावं म्हणलं जाऊ दे एक आपला जो बोटचेपेपणा असतो मध्यमवर्गीय तसा आता काय आपण इतके दिवस माऊलीबरोबर आलो एक दिवस नाही नमस्कार केला काही फरक नाही पडत पण हे सगळं काढा आणि घाला पुन्हा हे नको. पण मी म्हणलं तसं की तत्वज्ञान इतकं सहज ऐकायला मिळतं त्या माळिणीने मला हाक मारली आणि मला म्हणाली काय ऐका नाही ओळख बिळख वगैरे म्हणलं आहे ना ते म्हणले काय 10 मिनिटात आता माऊली निघेल जा दर्शन घेतलं काय मी पटकन नाही म्हणून सांगितलं तर तिच्या बोलण्यात एक फोर्स होता नाही जा जा काढा इथं तुमची बुटं ठेवा माझ्याजवळ जा जाऊन पहिलं दर्शन घेऊन या ते म्हणजे मी असं आज्ञाधारक मुलासारखं ते काढायलाच लागलो म्हणलं आता काही इलाज नाही ते काढले बूट सॉक्स काढले सगळं काढलं गेलो आतमध्ये दर्शन घेऊन आलो आल्यानंतर पूर्ण बघितलं सगळा पाय घाण झालेच होते चिखल विखल झाला होता पायाला तर मी काय करावं म्हणून तिथेच बसलो आणि म्हणलं आता कशाने पुसावं असा मी विचार करत होतो तर तिने मला सांगितलं की ते हात जरा मागे करा आणि तिथे एक फडकं आहे ते घ्या. मी खरंच न बघता मी असा हात मागे घेतला आणि त्यातनं फडकं ओढलं असं ओढतोय तर ते लांब लांब येतच आहे मग माझ्या लक्षात आलं ती साडी आहे म्हणून मी म्हणलं की हे काय आहे माऊली तुमची साडी दिसते ती म्हणली हो नेसाईची माझी साडी आहे घ्या की पुसायला पाय. मी म्हणलं नाही नाही जी नेसाईची साडी आहे तिनं पाय कसे पुसायचे तर ती सहज म्हणून गेली अशी अहो जे पाय पंढरी चालून आले त्या पायांनी त्या पायांना जर का माझी साडीनं जर का पुसलं ना तर चांगलंच आहे की काय वाईट आहे. आता काय माहिती ना
मला एकदम असं थर्र झाल्यासारखं झालं. तर ही जी श्रद्धेची जातकुळी आहे ना, ही आपल्याला शेवटपर्यंत कळत नाही असं मला वाटतं. त्या क्षणापासून माझं कपड्यांवरचं माझं प्रेमच गेलं. परतवारीच्या या प्रवासाविषयी आणखी जाणून घेण्यासाठी आपण भेटणार आहोत, पण एका ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा वाचाल तर वाच. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि सुधीर महाबळ माझ्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारतोय वारीच्या अनुभवाविषयी आणि परतवारीच्या अनुभवाविषयी. सर, तुम्ही शहरात राहता आणि मध्यमवर्गीय कुटुंब किंवा अगदी शहरात पहिल्यापासून तुम्ही जसं म्हणताय तसं वाढलेले आहात, तर मग जेव्हा वारीला जाता किंवा परतवारीला जाता त्यावेळेला काय जाणवतो, मुख्य फरक कोणता असतो, त्यावेळेची जी अनुभूती असते ती कशी असते? फार चांगला प्रश्न आहे. कारण का सांगतो हा जास्त का चांगला प्रश्न वाटला मला, हा खरंच एक मोठा मुद्दा आहे. आपण शहर आणि हे गावाकडची माणसं ना ह्याच्यामधली एक दरी भयानक वाढते असं मला वाटत आलं. एक तर आपलं दिसणं, आपलं वागणं, आपले जनरली असलेली स्वच्छता म्हणा किंवा ह्या गोष्टींमुळे आपण तसेही वेगळे दिसतो. तर माझा अनुभव तरी असा आहे स्पष्टपणे की पहिली एक दोन वर्ष परतवारीची जी मी केली आहेत, साधारणपणे एक 11-12 वर्ष आत्तापर्यंत मी केली आहे परतवारी आणि करतोच आहे अजून. पण ह्या पहिल्या 2 वर्षामध्ये जे मी बघितलं ना त्याच्यात हे लोक तुम्हाला एकदम जवळ नाही करत, बर हे थोडंसं अंतर ठेवून असतात. पण हळूहळू जेव्हा त्यांच्या असं लक्षात येतं की नाही अरे हा आपल्यासारखाच एक खरंच वारकरी भावाने म्हणजे काय विठ्ठलाच्या भावाने म्हणून आलेला माणूस आहे किंवा माऊली याचं श्रद्धास्थान आहे, मग त्या हळूहळू तुमच्याजवळ येतात. मला असं नेहमी वाटायचं की जेव्हा आम्ही चालत असताना आम्ही वाटेत कुठे चहाची टपरी दिसली मग आम्ही थांबतो, चहा पितो. चहा पित असताना आम्ही चालणारे आता चेहरे ओळखीचे झालेले असतात, सगळी नावं जरी अगदी माहीत नसली तरी या माऊली बसा चहा घेऊया, पटकन हो म्हणत नाहीत, मग आपण जरा फोर्स करायचं या हो बसाव काय माऊली, मग ते आपल्यावर बैठतात ते चहा घेतात. पण आपल्या डोक्यातही नाही, आपण इतक्या वेळ चहा पित असतो त्याच्यातले त्यांचे बिल आपणच देतो निघून जातो. काही काही जण ते लक्षात ठेवतात आणि पुण्याला ते आले शेवटच्या जेव्हा टप्प्यात येतात ना त्याला ते सांगतात आता आम्ही चहा देणार, तुम्ही आम्हाला इतक्या वेळा चहा पाजलातात. बर. आणि ती मंडळी वास्तविक खूप लिमिटेड पैसे घेऊन आलेले असतात. हो. मग तिथे जे जेवायला मिळेल तेवढंच जेवायचं आणि इतर काही खर्च करायचे नाही, दिवसाचा एक चहा पैसे देऊन प्यायचा अशा पद्धतीने ते आलेले असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी ते खूप असतं, मग ते पैसे ते साठलेले असतात ना ते तुम्हाला तुम्हाला चहा पाजून ते त्यांच्या दृष्टीने त्यांनी मोठं काम केलेलं असतं. तुम्ही जसं सांगताय तुम्ही एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठ्या हुद्द्यावर काम करत होतात आणि सुखवस्तू कुटुंब आहे, अशा वेळेला कोणती उर्मी होती की ज्यामुळे असं वाटलं वारीला जावं आणि पुन्हा पुन्हा या परतवारीचा अनुभव घ्यावा असं तुम्हाला वाटतो, तर काय नेमकं मिळतं तिथे? एक तर मला असं वाटतं की थोडंसं आपल्या जडणघडणीचा तो भाग असतो, आपल्याला त्यातला जो फोलपणा आहे ना की आपण किती गोष्टींना किती महत्त्व देऊन ठेवलं आहे असं वाटायला लागतं. बर. की मी हे सगळं कशासाठी करतोय मग हे सगळं, आणि हे एवढं सगळं करून समाधान म्हणून जे काय असतं ते पुन्हा मिळत नाही ते नाहीच आहे. ह्या परतवारीच्या 10 दिवसांमध्ये माझ्या व्यक्तिशः तरी माझा अनुभव असा आहे की मला असं वाटतं की मी खूप स्वतःजवळ राहतो, मी खूप स्वतःशीच बोलतो. कितीतरी प्रश्न आपल्याला जे पडतात ते प्रश्न आपण एरवी दडपून टाकलेले असतात, ते मी त्यावेळेला तिथे मोठ्यांना स्वतःला विचारून बघतो. परतवारीबद्दल आपल्याला आणखीही जाणून घ्यायचंय, पण इथे वेळ झाली एका ब्रेकची. तुम्ही पाहत राहा वाचाल तर वाचाल. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आपण जाणून घेतोय परतवारीविषयी. आपल्या सोबत आहेत सुधीर महाबळ, आपण त्यांच्याशी गप्पा मारतोय नेमका हा परतवारीचा अनुभव काय आहे, आणखी काही एकदम विलक्षण असे अनुभव या परतवारीतले आम्हाला ऐकायला नक्की आवडतील. त्या पाडेगाव पर्यंत तिथे येत असताना शेवटचा अगदी खूप दमलो होतो, 36-36 किलोमीटर 3 दिवस चालून झालेलं होतं, आणि आता पाडेगाव आलं ना की एकदम असं बरं वाटतं की नंतर मग खूप कमी होतं. तर त्या पाडेगावच्या तिथे आल्यानंतर तिथे आम्ही असं बसलो होतो, आम्ही थोडे पुढे होतो, माऊली अजून मागे होती, रथ मागे होता. एक माऊली असे चालत चालत आली, उंची पुरी असं व्यक्ती होती, वयस्कर वाटत होते पण फार वयस्कर नव्हते. त्यांना आम्ही बोलवलं या माऊली बसा, नेहमीच्या आमच्या शिरस्त्याप्रमाणे या माऊली बसा जरा टेका, तेही बसले. तर ते बसल्यानंतर असं जाणवलं की त्यांचं घोंगडं होतं ना, बिलीव मी अक्षरशः असं चमक असल्यासारखं असं घोंगडं होतं, खूप लांब सडक असं होतं खांद्यावरनं त्यांनी घेतलेलं होतं, बाकी सगळा वेश आपला वारकऱ्यांचा असं तसाच, पण उंचे पुरे होते. तेवढंच पटकन ते डोळ्यात भरलं होतं.
आणि मग ते सहज बोलायला लागले. मग ते म्हणाले मी जळगावचा आहे. मग माझी माझी काही कंप्लेंट नाही म्हणाले. माझं सगळं छान आहे. माझे दोन मुलं आहेत, सुना आहेत, सगळे सेवा करतायत, असं करतायत, तसं करणं. आणि माझं खरंच काही नाही. फक्त माझ्या मुलांकडे एकच म्हणणं असतं, तुम्ही कधीच देवाला जात नाही. तुम्ही निदान, मी म्हणतो अगदी आज जाऊन काही पूजा अर्चा करू नका, पण निदान कळस तरी बघून या, असं माझं म्हणणं असतं. आणि मग मला असं वाटून गेलं की अरे हा माणूस वेगळा होता कोणतरी, ह्याला गाठूया आपण आणि त्याला जाऊन नमस्कार करूया आपण. नमस्कार आपला करायचा राहून गेला असं एकदा वाटलं. म्हणून आम्ही उठलो, आम्ही दमलो तो खरं म्हणजे. आणि दिसत आहेत आम्हाला ते असे चालले. आम्ही त्यांना फॉलो करतोय. आम्ही हाका मारून बघितल्या, अर्थात एवढं माळ मोकळं असायच्या तसा आवाज जात पण नाही. म्हणून तिथल्या माणसानं आम्ही विचारलं की म्हणलं आमच्या समोर जाता म्हणलं एक ते चालत आले होते ना, एक उंच वारकरी होते, घुंगळं घेतलेले होते. तर ते म्हणलं कुठे येतो? ते म्हणलं कोण कुठले वारकरी, आम्ही कधीपासून इथं उभे आहोत, आम्ही बघतोय तुम्ही दोघंच जण येत आहे. मी आणि माझ्यावर माझा भाऊ होता माऊसकर, तुम्ही दोघंच जण येत आहे, कोण कुठला वारकरी म्हणताय तुम्ही? अहो म्हणलं आत्ता आम्ही त्यांच्याशी बोललो आणि ते म्हणले काहीतरी काय सांगताय माऊली, कोण नाही आलेलं, आम्ही मगाचपासून इथं आम्ही उभे आहोत. अगदी शेवटचा प्रश्न, वारीला जाताना प्रत्येक जण येताना काहीतरी घेऊन येतो, तुम्ही परत वारीवरून जेव्हा येता तेव्हा तुम्ही काय घेऊन येता? भरपूर समाधान. भरपूर समाधान. आणि जगण्याविषयीच्या मूल्यांची जी सारखी आपण तपासणी करत असतो ना, त्याच्यामध्ये आपण एक प्रकारे एक आपली एनरिचमेंट असते असं मला वाटतं, की आपण खूप एनरिच होतो. आपण एक काहीतरी आपण नवीन काहीतरी गवसलं आहे, आपल्याला नवीन काहीतरी जाणवतंय, नवीन काहीतरी आपण करायला हवं, नवीन वाचायला हवं, नवीन अभ्यास करायला हवं, अशी एक एनर्जी घेऊन येतो असं वाटतं मला. हा परतवारीचा जो अनुभव आहे हा खरोखरच खूप वेगळा आहे, विलक्षण आहे आणि एकदा तरी अनुभवावा असाच आहे. आज तुम्ही आमच्या या कार्यक्रमात सहभागी झालात आणि हे जे सगळे सुंदर अनुभव आहेत हे आमच्यापर्यंत पोहोचवलेत, याबद्दल तुमचे खूप खूप आभार. थँक्यू. वाचाल तर वाचालमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, पण पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटणार आहोत नवीन पुस्तकांसह आणि नवीन लेखकांसह. पहा फक्त IBN लोकमत.